जेवायला आलो आणि एवढी थंडी आहे ना की बस खूप थंडी आहे. बघू आता मनालीला गेल्यावर काय होतं. तरी पण आम्ही खूप पॅक झालो आहे आता. तू काय बोलतोस किती थंडी आहे? खूप जास्त थंडी आहे खूप. मला सहन पण होत नाही. मी पूर्ण पॅक आहे ऑलरेडी आणि आम्ही साडी नेसणार आहोत. आता बघू तिकडे गेल्यावर आम्हाला सहन आहे की नाही. ते खूप मोठा टास्क आहे हा आमच्यासाठी. बघा तू तिकडे गेल्यावर होतं की नाही हा टास्क. थंड आहेत पकडायची बी नाही इच्छा. अरे दे ना. गुड मॉर्निंग गाईज. तर आम्ही थांबलो असेल तर 3-4 तास तरी आम्हाला पोचायला. पण थंडी बघा किती आहे. लिटरली वाफ येतात त्यात तोंडातून उलताना वगैरे. पण मला आता इथे व्हिडिओमध्ये शो होतात की नाही माहिती नाही. पण लिटरली आम्हाला इथे दिसतं. काय झाडी काय डोंगर एकदम ओके मध्ये. गाणं आहे ना तसं. हा काय झाडी काय डोंगर काय कडा. काय बोला. तुम्हाला मी बर्फ दाखवते. इथं मला खूप बारीक बारीक बर्फ दिसतोय. आम्ही आता रिव्हर राफ्टिंग करणार आहे. मी दाखवेन तुम्हाला आम्ही कसं रिव्हर राफ्टिंग करतोय. माझं तर फर्स्ट टाईम आहे. तुझं? माझं पण फर्स्ट टाईमच आहे. बघूया आता रिव्हर राफ्टिंग आमचं कसं होते. मला ते भीती वाटते पण मला ट्राय करायचं. मी करणार आहे. एक्साइटेड आहे. पण तुम्हाला बर्फ दाखवते मी.
तर ना काही पटकन वगैरे चेंज केला आम्ही, चहा वगैरे प्यायलो. मी चहा आणि कॉफी दोन्ही प्यायले आणि मॅगी खाल्ली. का 2 आता पटकन काय बोलते 2 का प्याले? मग मी मला तेवढी गरमी आपलं थंडीच लागली होती. मग आम्ही पटकन फटाफट चेंज वगैरे केला आणि मग गाडीत आलो आणि बसलोय. बघू आता आम्ही आता पुढे चाललोय अजून 2 लोकेशनला. ते माहीत नाही मला कुठे आहेत, तिकडे गेल्यावरच तुम्हाला दाखवते मी. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर गाईज आम्ही मनालीमध्ये एंटर झालोय आणि तुम्ही फॉग बघा किती आहे. की हात पण आमचे सुन्न पडलेत, आता लाल लाल झालेत. हात लाल लाल झालेत. तर गाईज फायनली आपण रूममध्ये पोहोचलोय. आता कुठे सुकूनची झोप लागणार आहे. आणि तुम्ही थंडी बघा, वाफा निघतायत तोंडात, एवढी थंडी आहे. मी तर ब्लँकेट जॅकेट वगैरे सगळं घेतले. आता बघू उद्याचं काय प्लॅनिंग आहे माहीत नाही, पण आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन जेवणार आहे डायरेक्ट. खूप जड सामान, 2 बॅग एवढं सगळं आणलं. बघूया आता पुढे कसं काय होतंय. ब्लॉग कंटिन्यू करा. थंडी बघा गाईज, हात अख्खे लाल झालेत. शपथ जाम खूप थंडी आहे. आता आम्ही चेंज वगैरे केलं आहे बघा. हाय, चेंज वगैरे केलं आणि आता जरा बरं वाटतंय. हातांना फक्त थंडी लागते. ग्लव्स घ्यायचे आहेत आम्हाला, थोडी शॉपिंग करायची आहे, तर आम्ही ते उद्या करू. आता आम्ही काहीतरी खाणार आहे मस्तपैकी. तर मग बघत राहा तुम्ही अजून शेवटपर्यंत. आता हा आपला शिमलाचा फक्त स्नो ऍक्टिव्हिटीज करणार आहे. आपण मंदिर देवी टेम्पल बघू नंतर, किंवा आता आपण जाऊ मंदिर देवी टेम्पलला आणि नंतर 16 मेलीने जाऊ आणि इथं आपण जाऊ इकडे आणि पण टेम्पल आणि हे सगळं बघू. काय बोलत होती विसरली. सारा तर बघा आमचा. हे मॅडम तर अजून झोपल्यात. एवढा पसारा आवरायचं आहे आम्हाला. सगळे बॅग आम्ही इथंच ठेवून जाणार आहे, कारण की आमचं स्टे परत इथंच आहे. आता आम्ही मस्त आवरणार वगैरे. आणि लाईट गेली आहे इथे आणि आमचं पाणीसुद्धा गरम झालेलं नाही आहे. हा हे गाय मी कशी दिसते, तर हा माझा आउटफिट आहे आजचा. कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा. आता मी निघालोय. आता आम्ही बघूया कुठे चाललो. पूर्ण मंदिर वगैरे ह्या कल्चरचे कसं आहे या साईडला आणि वेगळं असतं, पण खूप सुंदर वाटतं. आता फोटो येत नाही आहे. वाय पण मनुदेवी टेम्पलच्या बाहेर आहोत. विदिन 10 मिनिट्स वॉक आहे तुम्ही हॉटेलपासून. तर ऑलमोस्ट तुम्ही येऊ शकता लवकरात लवकर. हॉटेल जवळ असेल तर खूप लवकर पोचाल. आतमध्ये ॲक्च्युली फोटोज वगैरे अलाउड नाही आहेत. सो म्हणून मी बाहेरून तुम्हाला व्ह्यू दाखवतोय की या कल्चरमध्ये तुम्हाला कसं पूर्ण मंदिर वगैरे ह्या कल्चरचं कसं आहे या साईडला आणि आपल्या साईडला कसं असतं. फुल तुम्ही बघू शकता. खूप वेगळं आहे एकदम. म्हणजे स्ट्रक्चरच बघा तुम्ही, खूप वेगळं आहे. आपल्या इकडे खूप वेगळं असतं, पण खूप सुंदर वाटतंय. मी तिकडून मंदिरातून जाऊन आलो आणि त्याच्यानंतर नाश्ता केला. थोडेसे माझे शूज एवढे मला दुखत होते तर मी काढले आणि आता असंच नॉर्मल घातलं. सँडल घालून चालले. तिकडे गेल्यावर मी ते व्हाईटमध्ये शूज परत घाले आणि तुम्हाला दाखवेन. तुम्हाला पूर्ण आउटफिट मी दाखवेन माझं कसं आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसं वाटतोय. आता मस्तपैकी नाश्ता केला. थंडी आता उन्हामुळे एवढी जाणवत नाही आहे. रात्रीची खूप थंडी जाणवते, खूप म्हणजे खूप. आता आम्ही चाललो आहे सोलन व्हॅली ना, तिकडे चाललो आहे. तिकडे मस्तपैकी रील्स वगैरे काढू. त्याच्यानंतर मग बघू पुढे काय नियोजन आहे ते. ब्लॉग कंटिन्यू करा शेवटपर्यंत. ब्लॉग नक्की बघा. तर गाईज आता आम्ही निघालोय टाइमलेस गो नॉर्मल गो.
काय घालायला उतरलं? चपडे मला पण माहिती. काय घालायला उतरलं? कपडे घालायला. काय घालायला उतरलं आपण? ब्लॉग चालू. जॅकेट. जॅकेट नाही रे. जॅकेट पूर्ण. स्नो आउटफिट घालायला उतरलो आम्ही. हो स्नो आउटफिट घालायला. बर्फ बघा गाईस. आता आम्ही स्नो आउटफिट घालणार. आम्हाला ह्याच्यावर पण व्हिडिओ बनवायचे आहेत. आता ते घालतो आणि मग आम्ही जाणार बर्फात. थोडं तिथे पाहिजे बॉबल्स ते घातलंय मजा आला बघा ना. कसला बर्फ दिसतो बा याच्यात. हा एकदम क्लोज. तो कसं भारी आहे. बर्फ पडलाय जाम पडले तर. बर्फात घालायचं होतं मला. तर कोण म्हणलं धर्मशाळेला हे असतो बर्फ? काय बोलले असतो? हो. तर गाईज आता आम्ही मॅगी खातो. बरं झालं चालू नव्हती झाली. आणि या बर्फामध्ये आम्ही मॅगी खातो. बर्फात येऊन कसं वाटतं तुला? खूप भारी वाटतं. आता तर तुला गरमी झाली होती. गरमी चालून झालेली पण आता थंडी वाजायला लागली. हा काय पडणार असं वाटतं मला. त्यांचं बालिशपणा चालू आहे. बालिश एकमेकांना घसरत नाही. बर्फ बघा किती आहे. कपडे मागवली. कपडे मागवली. आमचा अर्धा ब्लॉग घ्यायचा राहिला माहिती आहे का तुम्हाला? तर गाईज आता आमचा व्हिडिओ वगैरे सगळं काढून झालेला आहे. आणि तुम्ही आमच्या रील आपलं इंस्टाग्रामला फीडला तुम्ही बघालच कशी रील्स फोटो काढले. खूप लाईक करा, खूप शेअर करा त्या फोटोजला. खूप मजा केली. आणि नंतर एवढी थंडी वाढत गेली ना. बाप रे बाप. खूप म्हणजे खूप. आता पण तोंडात वाफा निघतात. दुपारपासून आम्हाला इथून चालत गेलो. इथून ते इथपर्यंत असं चालत गेलो. 1 किलोमीटर तरी चालत गेलो असं. मला तर 1 किलोमीटरपेक्षा जास्त. हां त्याच्यापेक्षा चालत गेलो. तेवढं नसतं चालायला लागलं. इथं ट्रॅफिक खूप होती. खूप म्हणजे खूप ट्रॅफिक जाम होती. बाईक पण जाऊन नसतं शकल्या. म्हणून आम्ही इथूनच शॉर्टकट होतं ते इथूनच आम्हाला नेलं त्यांनी. तर मग बघू आता आम्ही चालू रूमवर. व्ह्यू बघणं किती भारी वाटतं इथलं. खूप सुंदर वाटतं. आता आम्ही चालू आहे रूमवर. तिकडे फ्रेश वगैरे होणार. गोळी खाणार आहे. पेन किलर आहे आणि झोपून जाणार आहे. कारण खूप हालत खराब झाली आहे. खूप बेकार. तर गाईज आता आम्ही आलो आहे मॉल रोडला. आता इथे जरा शॉपिंग वगैरे काहीतरी करतो. ग्लव्स वगैरे टोपी वगैरे काहीतरी घ्यायचं आहे. अजून अर्ध सामान जरा काहीतरी घेतो. खूप थंडी आहे. मी असंच घातलं आता. तिथे शॉपिंग वगैरे करतो आणि मग डायरेक्ट हॉटेलला जातो. जसे मॉल
मॉल रोड आहे आता. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आम्ही आता उठलो आहे, 8 वाजले. खूप थंडी आहे, म्हणजे आता 2-3 दिवस सवय झाली थंडीत राहायची, तर आता काही वाटत नाही आहे. आज आमचा मनालीमधला सेकंड डे आहे आणि आज आम्ही निघणार आहे इथून. आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि खूप जास्त शेअर करा व्लॉगला.